इथे कसलं कश करतसत तुम्ही चोडी दिला रे थंय टेबलार दवन सीधा वतसत मग पाय धरचे तिथले पुरसोती दिनशी वतसत तुम्ही इथे कसं नाही कोप असं अशी चूडी दितन पर आता कोप दकोच नज्ज कळनवे तुक चोडी पुजितना कापड नेस्कमण गोत्नावे आ आता अंगल शिवण छजवेरी तवे सोण सोळकी कशी ಹಾವ ಕಪ್ಪಡ್ನೆಸುನು ಚೂಡಿ ಪೂಜಿಲೆಲೆ ಚೂಡಿ ಪೂಜನ್ ದತ್ತರಿ ಕಪ್ಪಡ್ ಮೆಕ್ಕೊಂಡ ಬರ್ಲೆ ಹಾ ಪ್ರತಿಪಂತ शीनवे करचे तुमको गोत नवे हैं असो आता मका आशीर्वाद कराती देव बरे करो म्हाका दूध दिवचक जायना आता मिगेला दूध ना मका तुमगेला आशीर्वाद पुरो आणि कसने जाऊ का म्हणना घरान तो तुम्ही कर करी दिला री त्यांची मग होड उडगी रे कर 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 छाव की तू नव्हे ते सगळो दिस अंगल शिवणच्या बसचे चरडाक मारचे प्रकारचे तू नव्हे हाव वे अयो एक दिस कसं की झालेलं का ह्या ना म्हणे करतात मग तुम्ही पा देवा हा दल्लेले विषय तुकनू पाठ सिक्का तुम्ही आणि वे तुम्ही अंगल शिवणच नका आता कोणाला आपला अंगल घेतला पडे ते शिवण वापस दी त्याच्या नंतर तू कोणाला अंगल शिवणच नका तश कसलच म्हणतात तुम्ही सुमार जण मग शोधून येतात को तसवे हो तुक्कू सोदून येतात वे म्हळ्यार इतले वर्ष हे जन कसं करतसिलीन ती तेदना हे गावान तो टैलर आसिलींत मू तंगला कोणी वचन आसिलींत वे तुम्ही कोंकू उलत नाका कोण चंद कोण अंगल शिवून दितात की तांगेला जन येतात ती म्हळ्यार इतले वर्ष कोणी चंद शिवेन आसिलीन ती आता तू एकली चंद शिवेंत म्हणवे पोरगो तो गल शिपार आसा हिक हीची होगळून घेता सांगील तितले करी कळवे हा दायत आणि कसं करचे देवालीची कसं नसकी तशी दावो मिगेल हणे बरपन तू एक 4 का संपादन करका म्हण योग असले री ते मग मेळता तुम्ही ते योग हाण दिले री दिल्लीन ती पळोया देवालीचे दायत तिथलं मग परमिशन दिलं नव्हे घेतील हंगल एक पण शिवून दिता आणि कोणचे हाव नवे घ्या ना दैत वे बरी तोंडान सांगची मात नाही तशी चोल का तुम्ही आता चरडू बालवाडी गेले नव्हे ते कसं कोरक की ते पुरं वग्गी कोण मुकसून घे ती नेतना तू तिक सोण हलच्या ना तू तिगेला गियस का कळवे हा दायत म्हणता अचून येते आमगेल तुळसील भारी चढ जाले हे गावांत ही एकली टैलर ही नेकलेन चंद कोण अंगल शिवंच म्हणून हीची लेकून घेतल्या ही गेल निमित्तानी कस नवस की आत्ता दिसतास म्हाका हिका ते घेतील अंगल शिवून दी म्हणले चूकी की म्हणून आता एका मग शेक आणि सूर करत की कसन की ना कंचका अवकाश दिवचनच हांव कशीपुणी कोरनो ते मिशन एक घरा दुखून भायर घालका तेदनाची हे पूरे समजावचे दासा पुरा जोड संदल रे हा उरलेले री उरलेने शिकंकी पळतच मुहो हक्क संदल बा हे दासा कयस रे तू कू मामा अप्पेलिंत तुम्ही म्हाका कळलेलं ना कसं की आलोचन करता असेल हावा कसं म्हळ तुम्ही सामान प्रजोड संदलवे म्हण तुक निमगिले पळलेलं भांग पूरा जोड संदलला मो कसं आलोचन करतसिलो काय ना मम्मा अशींची घर म्हण मागीर आसता नवे हजार इतले त्यांची कसं की आलोचन करतसिलो आणि चंपेकट्टेचे ते सान अंगडी असमो थंय दुखून दुड्डू हाडलेलं हावे हागेलाक दिलेलं रवी लागी ताण तुमकां दिल्वे हो तें दुड्डू तू रवी लाग दिलेलं वे ताण म्हाका दिलेले ना पळय राब ताका निमगीत हांव हो साधना इत्ते गो केदनाय अंगडी जिक्कन या नतिली आज इत्ते अंगडी येयली तू भितर या मका तुळशीदासला गुल्लच काम आशिले ताका हांव अंगडी कैली हंगयला तो मेळटा म्हणून कसान उलयत गो तुका तुळशीदासला गुल्लोच काम वे कसं मारत इथे तुम्ही चिके साईड आवचती हांव तागेला गुल्लयत नवे हे सैबिणी हंग मिगेल मरियात काणाका ऐकल नाही रे दासा कसं की तुगला गुल्लोका खै पळती कसा म्हण निमगी तुमची कसन विषय साधना का
काय ना रे मारया तुगेल बायला अवंगल शिवेंत खाय नवे तिगे लगी मिगेल अवंगल शिवनचे दिव्या म्हणून तुमगेल घरा कवचा म्हणलेकले तुमगेल घर खई म्हणगोत ना आणि तुगेल बायलेल गुर्तुई ना नवे तस दावना हांगैली तुगेल बायला भारी चंदकोन अवंगल शिवेंत खायने रे मिगेल अवंगल तिगे लगी दिव्या म्हणून तू इतले दिवस त्या बैल घरच्या प्रेमाला गे अंगल शिवणच्या तिथसील नाही गो आता कसं लेक तिघेला दिन तू ಅಯ್ಯೋ ತೀ ಸುರ್ಸುರೇರಿ ಲಾಯ್ಕೊಂಡ್ ಶಿವೆಂತಸಿಲಿ ಅತ್ತ ತಿಕ್ಕ ಭಾರಿ ಹಂಕಾರಿಲ್ಲ ಎಕ್ಕ ಚಾರ್ ಮಾಲ್ ಸಂತ ಮಾಲ್ ಪುಣಿ ವಚ್ಚೋ ಆತ ಪರ ಮಾಲ್ ಚಡ್ಲಾ ತಿಗಲ್ ಮಾಲ್ ಚಡ್ಚೆ ಪರ ಸಮ ತೆಪರ ವಚ್ಚೋ दलरी सम शिवनो दिना आज अवंगल दिल म्हणरी अनेक 6-7 महिन करता अवंगल दिवचक मक्का बेजार लागून गेला हंगासिलेंत तिला ऐकून शिवेंत नवे म्हणून उतरतसिले पहिरी आमगेले मक्षिगची चेतनच पळयती तीने हगल बाईले तुळसी लगी अवंगल शिवनचे दिलके तितले चंद लागतसवे मक भारी खुशी दल्ले कई शिवेल गो म्हण निमगिले लेक तुमगेल अंगडी तू तुळसीदास स्मूथ हगल बाईला अवंगल शिवेंतस बारी चंद कोण शिवेंत म्हणली तका छाव तिगे लगी अवंगल शिवनचक दिव्या म्हणलेकले दायत मारे ती तुका खई लायक दिसत की थईचे अंगल शिवण गे साधनक्का मिगेल बाईल म्हणारी तिने कसं सांगची म्हणून कळताना तुळशीदासा दुडवा बघितू आलोचन कर नका हा आणि एक विषय सांगता मॉल उणी घालची नका कळवे दुसऱ्यां कसं मॉल घालत पडे त्यांची मक्का घालती हा तुगेले दणील बाईल म्हणून मक्का उण्यार कोण दिवची नका आईच कालान तो पूरा मॉल चढस तिके अंगल शिवनचक थोडे काम देतवे तीन ते घरा काम करून चरडा पडोंगेनो अंगल शिवेंत पडे भारी ग्रेट रे भारी मला भारी ग्रेट मक्का एक पण दिसता हाव घरान तू इतले पण सौकर्य असून कसनी काम करना म्हणून मागिरलेचे देवाने किकलेंक बुद्धवंतिके दिला म्हणून तांका सपोर्ट केले रे त्यावे एक नमने चांग काम म्हणून हाव लेक्चर रे हेणगारा काम करतानाची 7-11 आणि असल कसने धरली म्हणारी काय नानी हाव घरा काम पूरा कोण दवनो हंग घेऊ कदायत कोणाक सांगू नका ती तशी नाही साधनक्का ती खवांगल शिवणचे नाक म्हणया म्हणले केले कसं लेकरे नाक म्हणतस तू त्याने म्हणे कष्टस बायल कसं की उमेदर करत म्हण मुकार येईल ना कसं तिक मागशिळी लोक तू होई रे तुगल बायल कसन की उमेदर सूर केल्या तिक तू स्टार्टिंग करीची थंडू तरो कोणाका सपोर्ट करी तशी नाही साधनक्का घरान तू चरड असनवे ती आवस रे ती चरडा काही पळून घेता घरा काम करता हे कडे तिगे लाशे पुरायसून घेता कसं की ती उमेदर करत म्हणून बाहेर सरले नवे तू सपोर्ट कर तिका 5-4 का संपादन केलं रे ती एकली खतवे घरात म्हणूची घालत नवे त्या पुरा सोडी मग तुक बुद्धी सांगतितले टाइम ना आता त्या प्र तू कसं करती मगत ना सुरवेरी मिगेल अंगल शिवण देऊ का हे काही पुणे लायक दल म्हणा रे हा म्हणतो तिगे परमनेंट गिराकी मिगेल नंतर मिगेल मायवर येतती मिगेल अंगल लायक दल्ला म्हणून कळली म्हणा रे तन्नी समेत तिगे लगी दितती कळलवे अम्मी दौजण तुगल बैलेल परमनेंट कस्टमर्स सांगला ಹೈಕೋರ್ಟನ ಆರ್ಡರ್ ದಿಲ್ ಮಗಿದ್ದಲ್ಲೇ ತುಳಸಿದಾಸ ಕಸನೆ ಕೊಚ್ಚದಾಯನ तू आता काम करे मग का तुगल घरा आपण होरे तुगल बाईलेल परचे करे त्याच्यानंतर हा वस ती अस मध्ये तुम्ही दोघं मग तिघायची ना काही त्या ಅತ್ವೆ ಸಾಧನಕ್ಕ ಹಂಗ ಅಂಗಡಿಂದ ಕಾಮಸ್ಮು काम असलं रे हंग वरलेल चाड असती आणि तुगल मामस त्यांनी प्रपोळून घेतती अशी उचून तशी होत नव्हे काही 2 मैली असले तुगल घर हंगा छंग वच्चक इथले पुरा नकरा करता तू मिगेल ताण पडत नका वचन या हा दायत साधनक्का घरा वच्चा हावनी येती त्या कोण येईल बैतल वेळाक आजित्ते इतलोग्य येईलिंती कसन हा अंगल शिवेंतस की ना की म्हण पोळाच्या की कशी साधनक्का भितरी येती तुळसी हन्नी साधनक म्हणू आमगेले चरडपೈ मम्मले बाईल तुगेला कसं की उल्लोका खैतन्नी मिगेला गुल्लोकवे कसन उल्लोचस मये यो हंग बैसत मये तुम्ही सुरवेर बैसती तुम्ही चा पिऊच की कापी पिऊचे कसं लागतो एक समितले कोलायतस कसं नाही घाबरी धाव नका हा हंगा तुगल कस्टमर धाव नाही तू ती चेतना म्हणस पळे थई वैल रोड आणतो ती
तिगेल आडनाव कसं की गो मग उडगस ना आता तिक तू चुडीदार शिवून दिल नव्हे तिगे लागी निमगिले ಟೈಲರ್ कोण म्हणून ती तुगल नाव सांगले तुगल गुर्तु नासिल नव्हे तस दावन अंगडी वचून तुगल बಮ್ಮನ ಅಪ್ಪಂಗೆ ನೈಲಿ हो होईवे मग भारी खुशीदल्ले दल्लेरी आता अंगल शिवनचे नक्क म्हूण लेखलामू ना तुळसी तशें न्ही म्हूण नाका आमगेल शिंवय तूं आमगेल साधनक्कले मागीर साकुमा येयला आमगेले शिवोन दी आत सुरवेरी साधनक्कल आमगेल शिवोन दी हांव जे सांगता आमगेल शिंवय पळ गो तुळसी तू चंदकोन अंगल शिवेल म्हणरी हांव तुगेल परमनेंट कस्टमर जाता आतेक साधारणाचे चुडीदारा पीस घेवन येयल्या शिवोन दी मागीर पळोवया होय गो तुळसी तूं आमगेल शिवोन दी होड ना चरडांनी हांव पळोवन घेता तूं आमगेल शिवोन दी हा आनी मजुरी अस पळय दुसऱ्यांक प्रकाशी घालत पळय तशीच मजुरी घालका कळवे उणीगीन घालचे ना व्यवहार दुसरे फ्रेंडशिप दुसरे प्रीती दुसरे कळलवे आमी दुसऱ्याला शिवून दिल्यार दुड्ड दितसील नवे तितलेंच तुका दिता कळलवे मात्र म्हाका अंगल चंदकोन शिवून दिवं का दायत मये हांव तुमकां शिवोन दिता बैसत मये हांव तावळ दुखून तुमकां राप करून उलयतस बैसत मये ना गो आता म्हाका बश्या पुरसत ना आनीक पण ता खंडीत येवन खाण कापी पर खावन पिवनूच वता दैतवे आता घरा कोणकी सोयरी येवच्यासती हांव तितके भितरी तुगेल्या गुल्ल नच्चा म्हणयली आनीक पण हांव खंडीत येता आता घर खंय म्हूण कळनवे हांव आनी येता येता बेजार कोर नाका मस्त काम आस घरांत साधनक्क बैसती एगोट कापिदो पिवन वचेत अयो ती किती वेळ सांगले आता तू काही त्यांची सांगावे ना मारे अनेक पण तेच थांबा आणि हंग तत्तावळ येऊच असिलेंच नव्हे त्यातनं पळूया आता हांव येता येता हांवें न्ही अंगडी वत गो तुळसी पळयती हाकाच म्हणचे देवस म्हणू मिगेल हणे बरपंतो अंगल शिवोन ದುಡ್ಡು ಸಂಪಾದನೆ ಕೊಚ್ಚಿ ಯೋಗಸ್ ತಕಾಚಿ देवान तुमगेले हातांत म्हाका हाड्री हत्तश्टे अल्ले म्हाका भारी खुशी जातास तुमी ओप्पलींत नवे मागीर तशी अशी म्हूण उरलाचे ना ना गो मारे ती हांव कसने उरलें ना बेजार कोण घेनाका सॉरी आमगेल शिवोन दी तें पळयती काल भारी बेजारार आशिल्ली आज सकाळवरे हन्नी म्हाका जोर करूनची अंगडी चमकलींती जाल्यार इतली वग्गी म्हाका इतली खुशी हाण दितात म्हूण हांव लेखिल्लें नाशिल्लें हें पुरो देवाल खेळ नवे आनी तुमगेले आशिर्वाद अशीच तुमगेले सगळ्याले प्रीती विश्वास आशिर्वाद हारैके पुरा आमगेलो वयर आसकायतें म्हाका तस तुमी तुळसीक सपोर्ट करतात म्हणून असो म्हाका खुशी जालें कसं की आमी एक एक पण आलोचन करना अशी कसं की उलयता ती आतां पुरो सॉल्व जालें नवें खुशी जालें तुमी कोरे खुशी जाल्ला म्हूण लेखला हांवें हेंची खुशेरी मस्त मस्त लायक शेअर सबस्क्रायब करून आमकां सपोर्ट करची विसर नाका ती आमी आनी तुमकां अनेक व्हिडियोंत मेळटा ती धन्यवाद.